कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, 100% आयुर्वेदिक। सासोली ग्रामपंचायतीने शेतकरी दाखले आणि सर्व परवानगी दिल्या त्या बोगस आहेत। इको सेन्सिटिव्ह जमीन बिनशेती कशी झाली? स्थानिकांचा हिस्सेदार सहहिस्सेदार यांचा विरोध असताना देखील जमीन मोजणी कशी झाली, असा सवाल उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख संदेश पारकर यांनी केला। तसेच न्याय मागण्यांवर गुन्हे कशासाठी दाखल केले, असा सवाल देखील त्यांनी उपस्थित केलाय। अनधिकृतपणे 1250 एकर सगळ्या जमिनीचा ताबा घेतलाय। सामायिक जमिनीमध्ये घुसखोरी केली, आकारफोड न होता बोगस मोजणी करून पोलीस बळाचा वापर करून कुंपण घातलं गेलं। ज्यांनी जमिनी विकल्या नाहीत त्यांच्या नावावर बँकेच्या कर्जाचा बोजा कशाला? ग्रामपंचायत सासोलीनं शेतकरी दाखले सर्व परवानगी दिल्यात त्या बोगस आहेत, असा आरोप पारकर यांनी केलाय। तसेच भूमी अभिलेख विभाग पोलीस घेऊन मोजणी करते, मग स्थानिकांना न्याय कोण देणार? पोलीस संरक्षण सामान्य नागरिकांना दिलं पाहिजे होतं, मात्र सामान्य नागरिकांना पोलीस संरक्षण न देता खासगी लोकांना पोलिसांनी पोलीस संरक्षण दिलंय। यामध्ये सक्रिय असणाऱ्यांची चौकशी होऊन सर्वसामान्य नागरिकांना न्याय मिळाला पाहिजे। जमीन मालक हिस्सेदार यांच्या हरकती असताना देखील पोलीस बळाचा वापर करून स्थानिकांना धाक दाखवून जमीन मोजणी केली। सामान्य नागरिकांनी आपल्या न्याय हक्कासाठी आंदोलन केलं, तर तो गुन्हा ठरतो का? खासगी लोकांसाठी पोलीस फोर्स कशाला, असा सवालही त्यांनी उपस्थित केला। दरम्यान तोडामार्ग सासोली इथं तब्बल 6000 पेक्षा अधिक झाडांची तोड करणाऱ्या संबंधितांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे होते, मात्र स्वतःच्या हक्कांसाठी लढणाऱ्यांवर गुन्हे दाखल करण्यात आल्याची माहिती संदेश पारकर यांनी दिली। तर याबाबत जाब विचारण्यासाठी आंदोलन केलं असता जमीन मालक सर्वसामान्य नागरिक यांच्यासह आंदोलनकर्त्यांवर गुन्हे दाखल केले। याबाबत नोटिसा बजावण्यात देखील आल्या। त्याचप्रमाणे भूमी अभिलेख, वन विभाग, ग्रामपंचायत, सब रजिस्टर ऑफिस, तहसीलदार, महसूल विभाग, पोलीस, तलाठी यातील अधिकाऱ्यांची चौकशी झाली पाहिजे। यामध्ये नेमका सहभागी कोण आहे? सरकारमधील कोण आहे का? जमीन खरेदीला जिल्हा बँकेनं कर्ज कसं दिलं? कशाच्या आधारावर दिलं? न्याय मागणाऱ्यांवर कशासाठी गुन्हे दाखल केले, याची उत्तरं मिळाली पाहिजेत, अशी मागणी केली। या आंदोलनाच्या अनुषंगानं माझ्यासह सहकाऱ्यांवर तसेच आंदोलनकर्त्यांवर यंत्रणेकडून कारवाई करून गुन्हे दाखल करण्यात आले। शनिवारी 19 एप्रिलला दिवाणी न्यायालयात उपस्थित राहण्याची नोटीस देखील बजावण्यात आली आहे। सर्वसामान्य जनतेच्या न्याय हक्कासाठी जे करावं लागेल ते करू, मात्र प्रशासनाचा वापर करून जमिनी हडपणाऱ्यांना धडा शिकवू, तसेच कायद्याच्या नोटिसीला समर्पक उत्तर देऊ आणि तपासाला सहकार्य करू। आम्ही कायद्याचा आदर करणारे कार्यकर्ते आहोत, तसेच आमचा लढा हा अन्यायाविरुद्ध आहे। तो लढा आम्ही पुढेही सुरूच ठेवणार आहोत। अनेकदा चर्चा करूनही आम्हाला कोणतीच सकारात्मक उत्तरं मिळत नाहीयेत, त्यामुळे लोकशाही मार्गाने आंदोलन करावं लागलं। मात्र तरीही या प्रकरणात हात असणाऱ्यांनी प्रशासनाला हाताशी धरून गुन्हे नोंदवण्याचं काम केलंय, मात्र आम्ही दबावाला घाबरून जाणारे नाहीत। सासोलीच्या जनतेला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत लढा सुरूच ठेवणार आहोत। आमचे न्याय हक्क मिळवून घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही, असंही जिल्हा प्रमुख संदेश पारकर म्हणाले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।